पाळीव व भटक्या कुत्र्यांकडून हल्ला करण्यात आल्याने आंबोली जंगल परिसरात फिरणारी तब्बल 2 सांबरे गंभीर जखमी झाली। त्यातील एक बाजूच्या तळ्यात पडले, परंतु त्या दोघांना वाचवण्यात यश आले। ही घटना आज सकाळी 6 वाजता येथील JRD बाहेरच्या बाजूला घडली। आज सकाळी आम्हाला फोन आला 6 वाजता की JRD हॉटेल म्हणून आहे ते माऊली मंदिरजवळ, त्या ठिकाणी तळ्यामध्ये 2 सांभरं पडली आहेत, सांबर जातीचे प्राणी, असा फोन आला ग्रामस्थांकडून। मग आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलो। आम्ही मलबार नेचर कॉन्झर्वेशन क्लब, जी आमची निसर्ग संवर्धन करणारी संस्था आहे, त्याचे सदस्य मी स्वतः काका भिसे, राजेश देऊलकर आणि शुभम आळवे, आम्ही वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत त्या ठिकाणी पोहोचलो। त्या ठिकाणी 2 सांबर होती, त्यातल्या एका सांबराला कुत्र्यांनी पकडलं होतं आणि एक सांबर पाण्यामध्ये होतं। कुत्र्यांनी त्या दुसऱ्या सांबराला घेरलं होतं। मग आम्ही दगड मारून त्या कुत्र्यांना घालवलं आणि दुसऱ्या सांबराला आम्ही ज्या कुत्र्यांनी पकडलं होतं त्या कुत्र्यांनाही दगड मारून घालवलं आणि दुसऱ्या सांबरालाही पकडलं, कारण ते जखमी होतं। आणि दुसरं सांबर जे जखमी न होतं ते त्याला वाट करून दिल्यानंतर आपोआप ते जंगलात यशस्वीरित्या गेलं। दुसरं जे जखमी होतं सांबर, त्याच्यावर आम्ही उपचार केले आणि त्याला पुन्हा कर्मचाऱ्यांच्या मदतीने जंगली अधिवासात सोडून दिलं। आंबोलीमध्ये वर्षभरात 50 ते 60 घटना पाळीव कुत्र्यांनी हल्ला केल्यामुळे वन्य प्राण्यांचे जखमी होणे किंवा मृत्यू होणे असे प्रकार घडत आहेत। यामध्ये 50 ते 60 वेळा 30 वेळा वन्य प्राण्यांचा मृत्यू होत आहे। आणि सांगा। नमस्कार। आज या ठिकाणी सांबर JRDच्या तळ्याच्या बाजूला 2 सांबरांच्या मागे गावठी कुत्रे लागले होते। त्या ठिकाणी काका भिसे यांनी वनक्षेत्रपाल श्री जाधव साहेब यांना तात्काळ फोन केला। त्यानंतर आम्ही सर्व वनरक्षक मिळून तात्काळ घटनास्थळी दाखल झालो। त्या ठिकाणी शेजारचे सगळे ग्रामस्थ जमले होते। त्या ग्रामस्थांनी त्या कुत्र्यांना हाकलून लावलं। त्या ठिकाणी 2 सांबर होते, त्यापैकी एक सांबर ग्रामस्थांनी कुत्र्यांना हाकलून दिल्यामुळे तिथून तात्काळ पळून गेलं। त्यानंतर जखमी एक सांबराला कुत्र्यांनी जखमी केलं होतं। त्या ठिकाणी आम्ही सर्व वनरक्षक व ग्रामस्थांनी मिळून त्या सांबराला घेऊन तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन त्याला त्या ठिकाणी थोडेफार उपचार केले व त्यानंतर त्याला सुखरूपपणे नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले। अशा घटना इथे JRDच्या तळ्याच्या बाजूला तसेच आंबोलीमध्ये वारंवार घडत आहेत। त्यामुळे ग्रामस्थांनी आपल्या कुत्र्यांना तात्काळ त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन करून त्यांना यापुढे कोणत्याही प्रकारची वन्यजीवांना हानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी। धन्यवाद। तुमचं नाव कसं? माझं नाव रोहित चंद्रकांत मायनीकर, वनरक्षक तपास नाका आंबोली।